Good evening, students. Good evening, students. ओके, आपल्याला आज थर्मल कंडक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम्स घ्यायचे. थर्मल कंडक्टिव्हिटी आपण त्या दिवशी पाहिलं, त्याचे प्रॉब्लेम्स घ्यायचे आहेत. त्यापूर्वी बघा, आज तारीख किती होती? 14, उद्या 15, परवा 16. 16ला मॅथ 1चा पेपर आहे. मॅथ 1चा पेपर आहे MGVचा. त्यासाठी उद्या अभ्यासाला सुट्टी आहे. पण ऑनलाईन घेणार आहे मी. ऑनलाईन सगळे क्वेश्चन घेणार आहे. सगळे क्वेश्चन घेणार आहे. जी कॉलेजनी क्वेश्चन बँक दिलेली आहे, कॉलेज क्वेश्चन बँक सगळी घेणार आहे मी. कॉलेज क्वेश्चन बँक, ओके, कॉलेज क्वेश्चन बँक सगळी घेणार आहे. मग 17ला परत तुम्हाला अभ्यासाला सुट्टी राहील. परत आपण क्वेश्चन बँक घेऊया ऑनलाईन. आणि मग 18ला तुमचा मॅथ 2चा पेपर होईल आणि 19ला तुम्हाला कॉलेजचा मॅथचा पेपर होईल. ओके, तर या पद्धतीने आपण जाऊया फॉर MGV. HRM साठी मात्र दररोज लेक्चर आपले ऑफलाईन पद्धतीने चालू राहतील आणि ऑनलाईनला सुद्धा तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे. ओके, चल, खूप अभ्यास करा. तर आपल्याला थर्मल कंडक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम्स घ्यायचे. थर्मल कंडक्टिव्हिटी बघा. 7.18 solved example number 7.18. 7.18 solved example number 7.18. The temperature difference between two sides of an iron plate 2 centimeter thick. आता आयर्न प्लेट जी आहे ती 2 सेंटीमीटर थिक आहे. डायग्राम बघा. आयर्न प्लेट जी आहे ती 2 सेंटीमीटर थिक आहे. ती 2 सेंटीमीटर थिक आहे. दॅट आयर्न प्लेट इज 2 सेंटीमीटर थिक. म्हणजे हा काय झाला आपल्या दृष्टीने x. कारण या दोन प्लेट मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे x असतं. इज 10 डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे या साईडला टेम्परेचर T1 असणार, या साईडला टेम्परेचर T2 असणार. अँड दॅट T1 मायनस T2 इज 10 डिग्री सेंटीग्रेड. अँड द परपेंडिक्युलर डिस्टन्स x इज 2 सेंटीमीटर. And the perpendicular distance is 2 centimeter thick. Perpendicular distance is 2 centimeter thick. ते सेंटीमीटर मध्ये दिलेलं आहे. मग हे 2 सेंटीमीटर आहे. मग 2 × 10⁻² काय झालं? मीटर. व्हॉइस प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? व्हॉइस प्रॉब्लेम? नो व्हॉइस प्रॉब्लेम. ओके. हीट इज ट्रान्समिटेड थ्रू द प्लेट ॲट द रेट ऑफ 600 किलो कॅलरी पर मिनिट पर स्क्वेअर मीटर ॲट स्टेडी स्टेट. हे लय महत्वाचं आहे बघा. काय म्हटले त्यांनी? द हीट रेडिएटेड. हीट म्हणजे Q, पण त्यांनी काय म्हटलंय? पर मिनिट म्हणजे पर टाइम. पर मिनिट म्हणजे पर टाइम दिला, बरोबर. आणि पर स्क्वेअर मीटर म्हणजे एरिया दिला. मग ते किती दिलं? 600 किलो कॅलरी. 600 किलो कॅलरी पर मिनिट पर मीटर स्क्वेअर. आता सगळ्यात महत्वाचं ह्या मिनिटचं काय केलं पाहिजे? सेकंद. म्हणजे काय झालं? 600 डिवायडेड बाय 6 ज्यावेळेस मी केला त्यावेळेस तो किलो कॅलरी झाला. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा सेकंद झाला.
बघा इथं मिनिट होता त्याला मी सेकंड केला डिवायडेड बाय मीटर स्क्वेअर. सो this 0 with this 0 get cancelled. So 10 kilocalorie per second meter square. So this is Q upon A into T. This is Q upon A into T. हे दिलेलं तुम्हाला कळलं का? ओके. हा स्टार्टिंगला मी जरा माईक पासून लांब बोलत होतो. यस सुमित, मी स्टार्टिंगला थोडं माईक पासून लांब बोलत होतो. ओके चलो पेज नंबर 137 चाललंय. हा तुम्हाला हे कळलं का? आय विल रीड इट वन्स अगेन. द टेम्परेचर डिफरन्स म्हणजे काय? T1 मायनस T2. द टेम्परेचर डिफरन्स T1 मायनस T2. द टेम्परेचर डिफरन्स T1 मायनस T2. ओके, मग T1 मायनस T2 किती दिला? 10 डिग्री सेंटीग्रेड. पुढे काय म्हटलं? ती जी आयर्न प्लेट आहे ती 2 सेंटीमीटर थिक आहे. बघा त्याचे 2 सेंटीमीटर थिक आहे म्हणजे एक बाजू दुसरी बाजू यांच्यातलं परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे x इक्वल टू 2 सेंटीमीटर दिला. ओके, त्यानंतर ते काय म्हणतात? हीट ट्रान्समिटेड. हीच फार गंमत आहे. हीट म्हणजे कोण? Q. ट्रान्समिटेड पर मिनिट म्हणजे टाइम, पर स्क्वेअर मीटर स्क्वेअर म्हणजे काय आला? एरिया. सो दिस इज 600 किलो कॅलरी पर मिनिट पर मीटर स्क्वेअर. मग मिनिट झालं सेकंड, 60 सेकंड. सो Q बाय A इंटू T. चलो आता आपला फॉर्म्युला काय आहे बघा. आपला फॉर्म्युला काय आहे बघा. आपला फॉर्म्युला असा आहे की बाय थर्मल कंडक्टिव्हिटी आपण असं म्हणूया वी नो दॅट Q इक्वल टू द कोएफिशिएंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी दॅट हीट ट्रान्समिटेड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया, देन टेम्परेचर डिफरन्स, देन टाइम डिवायडेड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स. आता हे Q अपॉन A इंटू T या साईडला घेतले. इथं K आला. इथं T1 मायनस T2 अपॉन X आला. आता हे Q अपॉन A इंटू T किती आहे? दिस इज 10 इक्वल टू K काढायचं आहे. T1 मायनस T2 किती आहे? 10 डिग्री सेंटीग्रेड डिवायडेड बाय X किती आहे? 2 इंटू 10 रेज टू मायनस 2. मग आता काय झालं? या 10ला हा 10 कॅन्सल झाला. मग हे इकडं येईल. मग हे इकडं आलं तर किती झालं? 2 इंटू 10 रेज टू मायनस 2 इक्वल टू K. आणि हा इकडे खाली येणार. सो K इक्वल टू 2 इंटू 10 रेज टू मायनस 2. बरं कसं येणार? किलो कॅलरी पर मीटर सेकंड डिग्री सेंटीग्रेड. केचं युनिट माहीत पाहिजे. केचं युनिट इथंच फसणार आहे तुम्ही. ह्या युनिटमध्ये फसणार आहे. मग फसायला लागले का आपल्याकडे याच्याकडे जायचं. आपला फॉर्म्युला काय? Q इक्वल टू K इंटू A इंटू T1 मायनस T2 इंटू T अपॉन X. मग यातनं काय काढायचा? K. मग K येणार Q अपॉन A T1 मायनस T2 T आणि इथं आला X. बरोबर. मग बघा हे काय? किलो कॅलरी. हे एरिया गेला, इथं X राहणार म्हणजे इथं मीटर. हे किलो कॅलरी, हे मीटर, हे डिग्री सेंटीग्रेड आणि हे सेकंद. म्हणून एवढे युनिट आले. युनिट आलं नाही का फॉर्म्युल्यावरनं युनिट काढायचं. युनिट जर आलं नाही तर केच्या फॉर्म्युल्यावरनं युनिट काढायचं. प्रॉब्लेम समजला का? बोला, प्रॉब्लेम समजला का? सगळ्यांनी बोलायचं ना रे. चल नेक्स्ट लगेच पुढचा 7.19 पेज 137 7.19. Calculate the rate of loss of heat. रेट म्हणजे MGVच्या मुलांना मी शिकवलंय. रेट म्हणजे काय? रेट म्हणजे अपॉन टाइम. रेट म्हणजे काय? अपॉन टाइम. बरोबर. कॅल्क्युलेट द रेट ऑफ लॉस ऑफ हीट. द रेट म्हणजे अपॉन टाइम, लॉस ऑफ हीट म्हणजे Q. म्हणजे Q बाय T विचारलाय. काय विचारलाय? Q बाय T.
व्हॉट इज क्यू बाय टी, क्वेश्चन मार्क लिहिला मी. क्यू बाय टी म्हणजे क्वेश्चन मार्क लिहिला. थ्रू ए ग्लास विंडो ऑफ एरिया, त्याचा एरिया दिला. एरिया किती दिला, 1000 सेंटीमीटर स्क्वेअर. सो एरिया इक्वल टू 1000. ओ सेंटीमीटर म्हणजे काय हो, 10⁻² चा स्क्वेअर. सो एरिया इक्वल टू किती आलं, 1000 इंटू 10⁻⁴ इंटू 10⁻⁴. सो ए इक्वल टू, हे 3 शून्य खाल्ले यांनी, म्हणजे 10⁻⁻1 चा मीटर स्क्वेअर. अँड थिकनेस, थिकनेस दिली म्हणजे एक्स दिला. मग एक्स किती दिला, 4 mm. एक्स इज 4 mm. वेन टेम्परेचर इनसाइड इज अँड आउटसाइड इज, टेम्परेचर इनसाइड म्हणजे T1, टेम्परेचर इनसाइड म्हणजे T1 27°C. टेम्परेचर आउटसाइड म्हणजे T2. काय लय डोकं नाही लावायचं, नंतर दिलेलं T2 असते. -5°C. कोइफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिविटी K इक्वल टू 0.022 कॅलरी पर सेकंड सेंटीमीटर डिग्री सेंटीग्रेड. ओके, आता आपल्याकडे आहे क्यू बाय टी, आपल्याकडे आहे क्यू बाय टी. मग आपला फॉर्म्युला आहे बघा, आपला फॉर्म्युला काय, वी नो दॅट, असं लिहा, वी नो दॅट क्यू इक्वल टू, इथं के येतो, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर डिफरन्स, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टाइम अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एक्स. मग याच्यावरनं क्यू बाय टी विचारलाय. मग क्यू बाय टी इक्वल टू के किती आला, 0.022 इंटू एरिया किती आहे, 10⁻⁻1, T1 minus T2, 27 मायनस बिकम +5. देन टाइम विचारलाय तुम्हाला, टाइम ते तिकडे घेतलाय, डिवायडेड बाय एक्स. ऍक्च्युली के हा सेंटीमीटर मध्ये दिलाय ना, के आपल्याला सेंटीमीटर मध्ये दिलाय. के आपल्याला सेंटीमीटर मध्ये दिलाय, पण तो खाली सेंटीमीटर आहे, खाली सेंटीमीटर आहे. थांबा बघा, हा कसा येणार, 0.022 आणि खाली 10⁻² मीटर झाला आहे का नाही. वरती कॅलरीज राहिलं, खाली सेकंड डिग्री सेंटीग्रेड झालं. बघा मी हायलाईट करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. या ठिकाणी सेकंद, इथं सेंटीमीटर आहे, त्या सेंटीमीटरचं काय केलं, मीटर केलं. हा जो आहे इथं सेंटीमीटर, याला कोणताच कलर चालत नाही काय. हा जो सेंटीमीटर त्याचं काय केलं मी, मीटर. मग हा काय होणार बघा, दिस इज 0.022 इंटू 10⁻² कॅलरी पर मीटर सेकंड डिग्री सेंटीग्रेड. चलो, म्हणजे इथं मल्टिप्लाय करायचं अजून 10⁻². हे काय, हा आणि हा मल्टिप्लाय केला, डिवायडेड बाय एक्स किती आहे, 4 mm. सो 4 इंटू 10⁻³ सो क्यू बाय टी इक्वल टू बघा 0.022 इंटू हा 10⁻⁻1 आणि हा 10⁻² म्हणजे 10 इंटू 27 आणि 5 32 डिवायडेड बाय 4 इंटू हा 10⁻³ वरती घेतला मी, बरोबर, हा वरती घेऊन टाकला. ह्या 4 ने भाग दिला, 4 1 4, 8 चौक 32. ओके, सो क्यू बाय टी इक्वल टू हे किती आले, 0.22 इंटू 10⁻³ इंटू 8. चलो, अजून मिटलेलं नाही. क्यू बाय टी 8 दुने 16, चला 1, 8 दुने 16 आणि 1 17, इथं आलं 176 इंटू 10⁻³ किती डेसिमल प्लेस सरकवली, 2. ओके, म्हणजे क्यू बाय टी हे काय आलं, कॅलरी पर सेकंड. मग 10⁻³ कॅलरी, 10⁻³ कॅलरी काय होणार, किलो कॅलरी. सो वी हॅव 1.76 किलो कॅलरी पर सेकंड. अरे बाळांनो, प्रॉब्लेम समजला का. पिक्चर क्वालिटी चांगली ठेवा, 720p.
चला अनसॉल्ड घेऊया. शोधतोय थर्मल कंडक्टिव्हिटी वरती आहे का. थर्मल कंडक्टिव्हिटी वरती प्रश्नच नाहीये. अनसॉल्व प्रॉब्लेम थर्मल कंडक्टिव्हिटी वरती नाहीये. थर्मल कंडक्टिव्हिटी वरती अनसॉल्व प्रॉब्लेम नाहीये रे. थर्मल कंडक्टिव्हिटी वरती अनसॉल्व प्रॉब्लेम नाहीये. ओके, थर्मल कंडक्टिव्हिटी वरती अनसॉल्व प्रॉब्लेम नाहीये. चलो नेक्स्ट कॉन्सेप्ट, थर्मल रेजिस्टन्स. Thermal resistance. Conduction rate is the conduction rate, P conduction is the amount of energy transferred. Amount of energy transferred म्हणजे कोण Q. The amount of energy transfer per unit time through a slab of area A and thickness X. The two sides of the slab being at a temperature T1 and T2 is given by conduction rate. त्याला काय म्हटलंय, कंडक्शन रेट. अपॉन टाइम आला का रेटच असतो. अपॉन टाइम आला काय असतं, रेट. अपॉन टाइम आला म्हणजे रेट आला. हे क्यू म्हणजे काय, हीट किंवा एनर्जी. हीट किंवा एनर्जी. मग क्यू बाय टी काय आलं, के इंटू ए T1 मायनस T2 अपॉन एक्स. क्यू बाय टी इक्वल टू के ए T1 मायनस T2 बाय एक्स. याला काय म्हटले त्यांनी, पी कंडक्शन. पी कंडक्शन म्हणजे कंडक्शन रेट. दिस इज कॉल्ड ॲज कंडक्शन रेट. आपण प्रॉब्लेम मध्ये आता कंडक्शन रेटच काढला होता, क्यू बाय टी. रेट आलं का डिवायडेड बाय टाइम, हे कधीच नाही विसरायचं. रेट आलं का डिवायडेड बाय टाइम. रेट आलं का डिवायडेड बाय टाइम, हे कधीच नाही विसरायचं. ओके, झालं. थर्मल रेजिस्टन्स कुठे गेला मग. ओके ओके, मग आता याला थर्मल रेजिस्टन्स म्हटलं. याला म्हटलं पी कंडक्शन इक्वल टू के इंटू T1 मायनस T2 अपॉन एक्स. T1 मायनस T2 अपॉन एक्स. ए राहिला माझा. ओके, आता पी कंडक्शनला इकडे घ्या, के ए बाय एक्सला इकडे घ्या. एक्स इकडे घेणार, एक्स अपॉन के ए इक्वल टू T1 मायनस T2 अपॉन पी कंडक्शन. पी कंडक्शन म्हणजे काय, म्हणजे काय, कंडक्शन रेट. कंडक्शन रेट. सो T1 मायनस T2 टेम्परेचर डिफरन्स अपॉन कंडक्शन रेट इक्वल टू एक्स बाय के ए. दिस एक्स बाय के ए इज कॉल्ड ॲज थर्मल रेजिस्टन्स. याला म्हणायचं थर्मल रेजिस्टन्स. इट इज कॉल्ड ॲज थर्मल रेजिस्टन्स. इट इज कॉल्ड ॲज थर्मल रेजिस्टन्स. मग थर्मल रेजिस्टन्स, थर्मल रेजिस्टन्स, थर्मल रेजिस्टन्स याचं SI युनिट काय आलं, T1 मायनस T2. T1 मायनस T2 म्हणजे काय आलं, डिग्री सेंटीग्रेड. डिग्री सेंटीग्रेड पर पी डिग्री सेंटीग्रेड. पी कंडक्शन. पी कंडक्शन म्हणजे काय, एनर्जीचा रेट. एनर्जी कशामध्ये असते, जूल अपॉन सेकंड. सेकंड गेला वरती,
सो डिग्री सेंटीग्रेड सेकंड अपॉन जूल किंवा डिग्री सेंटीग्रेड इंटू सेकंड अपॉन कॅलरी. तर हे सगळे जे युनिट आहेत, हे सगळे जे किलो कॅलरी, हे सगळे जे युनिट आहेत हे थर्मल रेझिस्टन्स जे आहेत. थर्मल रेझिस्टन्स मी परत एकदा सांगणार आहे, काळजी करू नका. थर्मल रेझिस्टन्स परत एकदा मी सांगणार आहे. काय केले त्यांनी ते आपण शिकूया आपल्या भाषेत. थर्मल रेझिस्टन्स, थर्मल रेझिस्टन्स, थर्मल रेझिस्टन्स. बघा परत एकदा ऐका, फिर से बघा. आपल्याला माहिती आहे द हीट ट्रान्सफर्ड is equal to thermal conductivity into area into T1 minus T2 into time inversely proportional to x. So divided by x. आता या T ला, या T ला आणि या Q ला एकत्र यायचे. मग येऊ दे त्यांना एकत्र, ते काही लाजणार नाही आहेत. सो Q बाय T इक्वल टू K इंटू A इंटू T1 मायनस T2 अपॉन एक्स. आता हे Q बाय T जर एकत्र आले तर खाली टाइम आहे, मग खाली टाइम म्हणजे रेट असतो आणि वरती एनर्जी आहे. सो अमाऊंट ऑफ एनर्जी, अमाऊंट ऑफ एनर्जी ट्रान्सफर्ड, अमाऊंट ऑफ एनर्जी ट्रान्सफर्ड पर युनिट टाइम, पर युनिट टाइम. हे काय आलं K इंटू A इंटू T1 मायनस T2 अपॉन एक्स. ओके. मग याला मी म्हणणार आहे Q बाय T ला कंडक्शन रेट. मग याला कंडक्शन रेट, हे पी कंडक्शन, कंडक्शन रेट पी कंडक्शन. ॲक्च्युली नावच चुकीचं आहे. K इंटू T1 मायनस T2 अपॉन एक्स. आता ह्या एक्सला इकडं घेतलं, ह्या केला खाली घेतलं आणि T1 मायनस T2 अपॉन पी कंडक्शन जर घेतलं तर हे T1 मायनस T2 अपॉन कंडक्शन, हे T1 मायनस T2 अपॉन कंडक्शन, याला ते म्हणतात थर्मल रेझिस्टन्स. याला ते म्हणतात थर्मल रेझिस्टन्स. मग आता थर्मल रेझिस्टन्स कोण आला? मग थर्मल रेझिस्टन्स आला बघा, थर्मल रेझिस्टन्स, थर्मल रेझिस्टन्स. रेझिस्टन्स सारखा फॉर्म्युला तयार झाला म्हणून त्याला रेझिस्टन्स म्हणले, बाकी काही नाही बोले. थर्मल रेझिस्टन्स T1 मायनस T2 अपॉन पी कंडक्शन इक्वल टू एक्स अपॉन के इंटू ए. आरचं काहीतरी फॉर्म्युला असतं ना, आर इक्वल टू रो बाय ए काहीतरी असं असते बघा, काहीतरी मला नाही येत. आर इक्वल टू रो बाय ए एल असं असतं का? रो बाय ए एल आरचा फॉर्म्युला असा असतो का? रेझिस्टन्सचा फॉर्म्युला असा असतो का? रेझिस्टन्सचा फॉर्म्युला असा असतो का? मग आता याचं एसआय युनिट कसं काढलं बघा. एसआय युनिट, एसआय युनिट, मग एसआय युनिट T1 मायनस T2 म्हणजे काय? डिग्री सेंटीग्रेड. कंडक्शन रेट म्हणजे काय? जूल पर सेकंड. सेकंडला वरती ढकलला, सो डिग्री सेंटीग्रेड इंटू सेकंड अपॉन जूल. डिग्री सेंटीग्रेड इंटू सेकंड अपॉन जूलच्या ऐवजी किलो कॅलरी घेतलं, सो दॅट विल बी द एसआय युनिट. चला आता याच्यावरती 7.17, 7.17चं न्यूमेरिकल आहे, ते न्यूमेरिकल आपण घेऊ. आता थर्मल रेझिस्टन्स कळला का मला सांगा? एका फ्रेममध्ये बसवलाय बघा. आता थर्मल रेझिस्टन्स मी इन वन फ्रेम, एका फ्रेममध्ये थर्मल रेझिस्टन्स बसवलाय. समजलं का? सांगा आता थर्मल रेझिस्टन्स. ओके, यावरती MCQ नाही, याच्यावरती क्वेश्चन आहे. हो, आणि अजून एक महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा की फिजिक्सला 10 मार्काचे MCQ असतात, केमिस्ट्रीला 10 मार्काचे MCQ असतात, बायोला 10 मार्काचे MCQ असतात आणि मॅथला 16 मार्काचे MCQ असतात. एकाला 2 मार्क असतात ना, 8 गुणिले 2 म्हणजे 16. तर एवढे MCQ असतात आणि हे टेक्स्टबुकच्या खालचे MCQ असतात.
त्यामुळे टेक्स्टबुकच्या खालचे MCQ जे आहेत ना ते पाठ करा, ते पाठ करा. झालं झालं सगळ्यांचं. ओके, नाव एक्झाम्पल नंबर 7.7. एक्झाम्पल 7.17. एक्झाम्पल 7.17. पेज नंबर 136. पेज नंबर 136. What is the rate of energy loss? What is the rate of energy loss? म्हणजे काय विचारलंय? प्री कंडक्शन. व्हॉट इज द रेट बघा तुम्ही ना सोपं करा. रेट म्हणजे कोण हो? टाइम. बघा एक शब्द वापरा. रेट म्हणजे अपॉन टाइम. एनर्जी म्हणजे कोण? क्यू. सो क्यू बाय टी. लॉस इन वेट पर स्क्वेअर मीटर. लॉस इन वेट पर स्क्वेअर मीटर. पर स्क्वेअर मीटर म्हणजे पर एरिया. हे तुम्हाला विचारलंय. हे किती असा प्रश्न विचारलाय. बघा नीट ऐका. रेट म्हणजे टाइम, एनर्जी म्हणजे क्यू आणि पर स्क्वेअर म्हणजे एरिया. आणि हे क्यू बाय टी म्हणजे वॅटच असतं ना. जूल पर सेकंड म्हणजे वॅटच असतं. हे त्यांनी विचारलंय. थ्रू अ ग्लास विंडो 5 mm थिक म्हणजे x इक्वल टू किती दिलं? 5 mm. So x equal to 5 mm. So 5 mm thick. If outside temperature is outside म्हणजे T2. बाहेरचं टेम्परेचर म्हणजे T2. बाहेरचा म्हणजे दुसरा. बाहेरचा म्हणजे दुसरा मग T2. सो लक्षात ठेवायला सोपं आहे. -20 डिग्री सेंटीग्रेड. इनसाइड टेम्परेचर म्हणजे घरातला म्हणजे पहिला मग T1 25 डिग्री सेंटीग्रेड. आता कन्फ्यूज होईल का T1 आणि T2 मध्ये? आउटसाइड म्हणजे बाहेरचा म्हणजे दुसरा T2. इनसाइड म्हणजे घरातला म्हणजे T1 25 डिग्री सेंटीग्रेड. आणि के ग्लास एक दिलाय. के ग्लास किती दिलाय? 1 वॅट पर मीटर केल्विन. डेटा समजला का? बोला डेटा. गिवन थिंग समजले का सांगा. काढा बरं. आता तुम्ही काढा बरं. आपला फॉर्म्युला काय? शोधा. काय? Q इक्वल टू into A into T1 minus T2 into T upon X. मग तुम्हाला काय पाहिजे? Q upon T into A K T1 minus T2 upon X. Put the values. टाकलं बरोबर फिरायला.
पुट द व्हॅल्यूज, व्हॅल्यू पुट करा. के किती बघा 1, पण T1 minus T2, T1 किती 25, मायनस मायनस बिकम प्लस 20 डिवाइडेड बाय x किती 5, 5 into 10 raised to minus 3 मीटर झाला. शोधा आन्सर. 45 upon 5 into 10 raised to minus 3 इथे 9 आले. So 9 into 10 raised to 3. So Q by T into A. Nine, correct. 9 into 10 square. हे बघा Q कशामध्ये जूल, T कशामध्ये सेकंड, कशामध्ये मीटर स्क्वेअर. मग जूल पर सेकंड काय आलं वॅट. जूल पर सेकंड काय आला वॅट. प्रॉब्लेम सगळ्यांना समजला. प्रॉब्लेम सगळ्यांना समजला का बोला पटपट. येस 9 into 10 raised to 3. आणि मग यालाच आपण असं पण म्हणलं असतं इट इज इक्वल टू 9 किलोवॅट पर मीटर स्क्वेअर. हे बघा तुम्हाला विचारलं Q अपॉन T इंटू ए. Q हे जूल मध्ये असतं. हे बघा Q हे जूल मध्ये असतं, T हा सेकंड मध्ये असतो, A हा मीटर स्क्वेअर मध्ये असतो, मग जूल पर सेकंड हा वॅट मध्ये असतो. आता ऍप्लिकेशन्स ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, आय थिंक हा क्वेश्चन विचारला MGB ला ना. ऍप्लिकेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी, ऍप्लिकेशन ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी. बघा 2 मार्काला प्रश्न येऊ शकतो हा. 2 मार्काला. कुकिंग युटेन्सिल्स, cooking utensils. Thick walls in cold storage buildings. बघा गनी बॅग, गनी बॅग कशासाठी. गनी बॅग टू प्रिव्हेंट मेल्टिंग ऑफ आईस. म्हणजे आईस असतो आणि त्या आईसच्या भोवती अशी गनी बॅग असते. गनी बॅग. एवढे 3 ऍप्लिकेशन आहेत. 3 ऍप्लिकेशन लिहून यायचे. ओके. सो लास्ट पार्ट ऑफ दिस लेसन इज कन्व्हेक्शन. आपण आतापर्यंत घेतलं